कुबल सरांना शिक्षक, विद्यार्थी व समाजाचं जे भरभरून प्रेम मिळालं त्याचं प्रतीक सत्कार सोहळ्याची उपस्थिती आहे। त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे ज्या माऊलीनं जन्म दिला त्या माऊलीच्या उपस्थितीत सेवापूर्ती सत्कार होणं हा क्षण एकंदर कार्यक्रमाचं वर्णन करताना भाग्यवान कुबल गुरुजी म्हणावे लागेल, असं प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश दळवी यांनी व्यक्त केलं। दोडामार्ग इथं कोलझर केंद्राचे केंद्रप्रमुख कुबल सरांच्या सेवानिवृत्तीच्या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते। पाहूयात। मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। उपस्थित मान्यवरांचे भुवन कुबल, महादेव कुबल, लीना कुबल आणि इतर कुबल कुटुंबियांनी स्वागत केलं। यावेळी गुरुदास कुबल यांच्यासोबत काम केलेले अनेक शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते। आपण शालेय जीवनापासूनच नोकरीपर्यंत जो प्रवास केला तो आजच्या कार्यक्रमावेळी दाखवला, हे पाहून मन पावन झालं। आजची उपस्थिती बघून आपण भारावलो। ज्यांनी आपणाला 36 वर्षांच्या सेवेत मदत केली त्यांचे ऋण फेडता येणं अशक्य असल्याचं गुरुदास कुबल म्हणाले। विवेकानंद नाईक, त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यातील माजी गटशिक्षण अधिकारी किशोर गवळ आणि दोडामार्ग तालुक्याचे गटविकास अधिकारी सावंत या सर्वांच्या वतीने हा मोठा फाटा तुम्ही माझा प्रेमापोटी सत्कार समारंभ साजरा केला। माझ्यावर दिलेलं प्रेम आणि मी जे समाजामध्ये शिक्षण विद्यार्थी घडवत असताना मी माझं कर्तव्य केलं। मी माझ्या प्रत्येक गावामध्ये ज्या ठिकाणी गेलो तिथे प्रत्येक शिक्षकाला शिक्षण कसं मिळणार, ती शाळा कशी टिकणार आणि त्यांचं जीवन कसं घडणार या विचाराने मी राहिलो। मी कधी माझ्या कुटुंबाकडे बघितलेलं नाही। माझी शाळा, माझे विद्यार्थी आणि माझ्या कधीही प्रशासनाच्या विरोधी मी केलं नाही। प्रशासनाला मदत करणं आणि माझं सुद्धा विद्यार्थ्यांना कशी मदत मिळेल, शिष्यवृत्ती कशी मिळेल यासारखं मी काम करत राहिलो। समाजामध्ये काम करत असताना ज्या ज्या गावात मला सरपंच भेटले त्या सगळ्या सरपंचांनी आदराने मला त्याने सन्मान केला आणि कुठल्याही सरपंचाने मला 36 वर्षात कुठल्याही एकाही सरपंचाने किंवा एकाही अधिकाऱ्याने मला हो म्हणून कधी बोललेलं नाही। उलट जे जे मला काम सांगितलं ते मी ऐकलं। सगळे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, जे जे आमदार सुद्धा झाले पण कधी चांगल्या पद्धतीने मला वागवलं। या सगळ्यांचं मी ऋणी राहणार आहे। माझ्या सेवेमध्ये ज्या ज्या माझ्या शिक्षकांनी, माझ्या संघटनेने, सगळ्या विद्यार्थ्यांनी मला ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचेही मी ऋणी राहणार। माझे आई, वडील, माझे भाऊ बहिणी आणि माझं पूर्ण कुटुंब सुद्धा माझ्या बरोबर आहे आणि जिनी मला खरी या कुटुंबामध्ये 5 वर्षानंतर सेवा देण्यासाठी आणि हे कुटुंब चालवण्यासाठी बळ दिलं तर माझ्या सौभाग्यवती भाग्यश्री कुबल यांनी सुद्धा सदैव माझ्या बरोबर पाठी राहून काम केलं। पण पुढे राहा म्हणजे माझ्या बरोबर तुम्ही कधी बोललो नाही तर त्याचाही ठिकाण मी सगळ्यांना सन्मान आहे मला आणि तुम्हा सगळ्यांचं एक ऋणी राहतो आणि किती जरी बोललो तरी सगळ्यांचं मी या ठिकाणी प्रभाकर भुलीसर आहे, त्यात पुस्तक माझं छापलं, बाप्पासाहेब हरमोलकर आहे, तेजस देसाई आहे, यासारख्या व्यक्तीने वर्षभर कार्य आहे।
कुलकर्णी आहे, विजय देसाई आहे, बाळू पवार आहे, संतोष नाईक आहे, राजन बोंद्रे आहे, सुरेंद्र बिरगुणकर आहे. ही जी माझी पूर्वी मंडळी आहे सदैव माझ्या अजूनपर्यंत बरोबर आहे आणि काम करत असताना त्यांना सगळ्यांना या ठिकाणी नागेश गवत आणि लक्ष्मण आपला ज्ञानेश्वर लक्ष्मण सावंत आम्ही ज्या ज्या शाळा रंगवायच्या त्यावेळी पैसे नव्हते पण स्वतःचा ब्रश आणि स्वतःचा रंग घेऊन शाळा रंगवायचे सगळं आठवतो. बोललो तर खूप वेळ होणार. या सगळ्यांचे नाव घेतलेल्यांचं पण नाव न घेतलेल्यांचं आम्ही कायम शिक्षण विभागातील गुरु सावंत सगळे अनेक माझे मित्र आहेत. मला म्हटलं संजय देसाईंनी आणि साईने सर एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याला वाईट वाटणार ओळखत असतील. माझे सर्व पत्रकार, सर्व माझे शिक्षक, समाजातील सर्व घटक, माझे सर्व विद्यार्थी आणि शिक्षण प्रेमी पालक आणि या ग्रामस्थ या सर्वांचा मी ऋणी राहतो आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशभाई दळवी, सत्कार मूर्ती गुरुदास कुबल, भाग्यश्री कुबल, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक विवेकानंद नाईक, गटशिक्षण अधिकारी किशोर गवस, जनार्दन कुबल, डॉक्टर गणपती करमळकर, रत्नाकर धाकोरकर, रामचंद्र आंगणे, माजी सभापती दीपिका मयेकर, माजी उपसभापती विशाखा देसाई, नगरसेवक चंदन गावकर, नगरसेविका संध्या प्रसादी, माजी नगरसेविका रेश्मा कोरगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, उसपचे माजी सरपंच प्रकाश गवस, सतीश घोटके, विश्वनाथ रेडकर, प्राध्यापक संदीप गवस, पाडगावकर, अर्जुन राणे, डॉक्टर रामदास रेडकर, लीना कुबल, महादेव कुबल, प्रणय मोरजकर, इतर शिक्षक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, कुबल गुरुजी यांचे सहकार्यांनी मेहनत घेतली, तर प्रास्ताविक प्रभाकर धुरी यांनी, सूत्रसंचालन गवस यांनी, तर आभार प्रणिता मोरजकर यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.